हॅलो फ्रेंड्स, माझ्या चॅनलवरती आपले स्वागत आहे. मला आज नाईट ड्युटी होती, तर म्हटलं चला आपला आता लवकर पटापटा स्वयंपाक करूया. तर आमचे हे मध्येच आले आणि म्हणाले फ्रीजमध्ये तर पालक दिसते, तर मी पालकाची भजी करतो, तू भाजी करून घे. चला म्हटलं आज यांच्या हातचं खायचं तर आपण कशाला नको म्हणायला पाहिजे ना. चला मग आपण त्यांची रेसिपी पाहूया. त्यांनी पालक स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्याच्यात आता त्यांनी हिरवी मिरची, कोथिंबीर, बेसन, ओवा, मीठ हे सर्व टाकून घेतलेलं आहे आणि ते एकत्र करून कालवून घेणार आहेत. आता आपल्याला ड्युटी म्हटल्यावर आपल्या मिस्टरांनी थोडाफार आपल्याला आधार दिलाच पाहिजे. माझे मिस्टर मला ड्युटी असल्याच्या नंतर खूप अशा रेसिपी भारी भारी करतात. त्याची रेसिपी मी या चॅनलवरती टाकेन, तुम्ही नक्की पहा. त्यांच्या हाताला खूप छान अशी चव आहे. आमचे पप्पा इकडे भजे करतायत. माझा पिल्ल्या तोपर्यंत अभ्यास करत होता, त्याला कळालं पप्पा भजे करतायत, तर लगेच त्याने अभ्यास सोडून दिला आणि मला म्हणायला लागला, मम्मा मला खूप भूक लागली आहे. मग त्याचे पप्पा त्याला म्हटले, अरे तोपर्यंत मी भजे करतो, तू अभ्यास करून घे. आज मला नाईट असल्याने आमच्या आत्याबाईला स्वयंपाकाला सुट्टी आहे. तर मी स्वयंपाक करायला लागले तर आमचे मिस्टर मध्येच आले, मी करतो म्हणे स्वयंपाक. मग छान असे त्यांनी भजी केली, कढईत सोडले. आम्ही दोघे पण जॉब करतो. माझ्या मिस्टरांना रेसिपी करण्याची खूप आवड आहे. दोघं पण जॉब करतात म्हटल्यावर दोघांना बी स्वयंपाक आला पाहिजे. त्याचप्रमाणे एकमेकांना साथ दिली पाहिजे. पहा आपले भजे छानपैकी तळून झालेले आहेत. त्यानंतर मी करणार होते तांदळाची भाजी. मी सकाळीच नाईटवरूनच उतरले होते, येतानीच मी तांदळाची भाजी आणली होती. त्यामध्ये टाकण्यासाठी मी शेंगदाणे भाजून घेतले व हिरवी मिरची, ते सर्व एकत्रित बारीक करून घेतले. त्यानंतर कढईमध्ये मी तेल टाकले, त्याच्यामध्ये लसूण टाकला आणि तांदळाची भाजी स्वच्छ धुवून घेतली होती, ती पण टाकून घेतली. छान अशी परतवली. त्यामध्ये थोडं मीठ टाकलं. या भाजीमध्ये थोडंच मीठ टाकायचं, कारण ही भाजी ना शिजली ना थोडीच होते. जेवढी दिसती तेवढी होत नाही, शिजल्याच्या नंतर थोडीच होते. ती मी छान परतून घेतली. मीठ टाकलंय. त्याच्यानंतर मी शेंगदाण्याचं आणि मिरचीचं कूट टाकणार आहे. तुम्ही पाहू शकता ही भाजी शिजल्याच्या नंतर किती होणार आहे. छान अशी परतून घ्यायची, शिजवून घ्यायची. पहा आपली आता भाजी छान अशी परतलेली आहे. आता आपण भाजी काढून घेऊ. आता माझ्या पिल्ल्याला खूप भूक लागली होती, मग काय बसला भज्यावर ताव मारीत. पहा कसा खातोय. माझ्या पिल्ल्याचं नाव आहे रियांश. भजे म्हटले की फार त्याला भूक लागते. त्यानंतर आम्ही सगळेच बसलो जेवायला, सासूबाई, मी, मिस्टर, रियांश. सगळ्यांनी ताट वाढून घेतले. त्यानंतर मी पण घेतले.
चला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर लाईक करा. आणि असंच छोटं छोटं व्लॉग मी तयार करणार आहे. ते पाहण्यासाठी नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. थँक्यू. आता मी जेवण केल्याच्या नंतर लगेच ड्युटीला जाणार आहे. बाय.